आज काय मेनू आपल्या 28व्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत भेंडीची एकदम वेगळ्या पद्धतीची भाजी, पेरूचं पंचामृत, नंतर वांग्याची आमटी आणि गाजराची कोशिंबीर। नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर। अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज काय मेनू बघता बघता आपला हा 28वा भाग आला। जवळजवळ गेले सतत 7 महिने आपण आज काय मेनू देत आहोत आणि बऱ्याच जणींनी मेनू घरी करून बघितले आणि मुख्य म्हणजे त्यांच्या घरातल्या सगळ्या व्यक्तींना किंवा सगळ्या कुटुंबाला ते मेनू आवडले। खरंच याशिवाय दुसरा आनंद तुम्हाला काय असणार आहे। या ज्या सगळ्या मेनूमध्ये म्हणजे जे 28 मेनू आपण बघितले त्याच्यात शक्यतो मी रोजचे सोपे जे घरात आपल्याला रोज करता येतील असे पदार्थ दाखवले, हो की नाही। आजच्या भागामध्ये सुद्धा आपण असे सोपे पदार्थ घेणार आहोत। आपण एक पेरूचं पंचामृत घेणार आहोत, नंतर भेंडीची भाजी करणार आहोत पण ती एक वेगळ्या पद्धतीने करणार आहोत बरं का। नंतर वांग घालून आमटी करणार आहोत आणि शिवाय गाजराची कोशिंबीर। अगदी सोपा मेनू आहे, झटपट होणारा आहे आणि घरातल्या सगळ्यांना आवडेल असा हा मेनू। चला तर मग बघूयात आपण कसा करायचा तो। सर्वात आधी आपण वरण भाताचा कुकर लावून घेतला आहे। त्याच्यात खाली तुरीची डाळ आणि त्यात थोडासा हिंग आणि हळद घालून आणि वरती भात लावलेला आहे। असा आपला कुकर तयार झाला। पहिल्यांदा आपण वांग्याची आमटी करून घेऊयात बरं का। त्याच्याकरता आपण थोडंसं अर्धा एक चमचा तेल घातलं आहे। ही अशी वांगी चिरून ती आपण पाण्यात घातली। पाण्यात घातल्यामुळे वांग कधी काळं पडत नाही। आज मी मोठं वांग होतं म्हणून मोठं वांग घेतलं, कुठल्याही प्रकारचं वांग घेतलं तरीसुद्धा चालू शकतं। आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यात आपण मोहरी घालूया। मोहरी तडतडली की कढीपत्त्याची पानं, थोडीशी हळद, थोडासा हिंग। नेहमी फोडणी मोहरी तडतडली ना की गॅस नेहमी लहान करायचा बरं का, नाहीतर मग आपली हळद कढीपत्ता हा जळण्याची शक्यता असते। याच्यात आपण आता ही वांगी घालूयात। आता वांगी जी घातलेली आहेत की नाही ती आपण थोडीशी तेलामध्ये परतून शिजवून घेऊयात थोडीशी। कारण कच्चं जर वांग असताना जर आपण याच्यात पाणी घातलं किंवा डाळ घातली तर आपल्या जे आमटीचा असतो तो स्वाद एकदम बदलतो। त्यामुळे कधी फ्लॉवरची आमटी करता येते, कोबीची आमटी करता येते, वांग्याची आमटी करता येते, कुठल्याही फळभाज्याची आमटी करता येते। ज्यावेळेला आपण फळभाज्या कुठल्याही फोडणीमध्ये घालतो तर त्यावेळेला त्याचा रंग पूर्ण बदलला गेला पाहिजे आणि मुख्य म्हणजे ते शिजलं गेलं पाहिजे, मगच आपण पाणी किंवा डाळ त्याच्यात घालायची असते। तर आपण आता वांग पहिल्यांदा शिजवून घेऊया। त्याच्याकरता मी त्याच्यावर झाकण टाकते। आपला वांग्याचाही रंग बदललेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूयात। साधारण एक 4 माणसांना पुरेल एवढी आपण आमटी करतोय। आता याच्यात आपण नेहमीचा आपला जो मसाला आहे, हे माझा छोटा चमचा आहे बरं का। नेहमी पाळ्यामध्ये आपण छोटा चमचा ठेवतो, हो की नाही। असे आपण 2 ते 2.5 चमचा आपण आपला नेहमीचा काळा मसाला घातला आहे, थोडंसं लाल तिखट घातलं आहे, थोडी कोथिंबीर आणि चवीपुरता गूळ। आता या पाण्यामध्ये आपली आणखीन वांगी शिजतील तोपर्यंत आपण हे दुसऱ्या गॅसवर ठेवूयात आणि तोवर आपण पंचामृत करून घेऊयात। आता पंचामृत करण्यासाठी आपण एका कढईमध्ये थोडंसं 1-1.5 चमचा तेल घेतलं आहे। तेल तापलं की त्याच्यात आपण मोहरी घालूयात। हे पेरूचं पंचामृत आहे की नाही हे 3-4 दिवस आरामात टिकतं। अशा या पेरू मी चिरून घेतला आहे, याच्यामधल्या बिया अजिबात येऊ दिल्या नाहीत। मोठा पेरू होता बरं का, त्यामुळे वरचा भागच घेतला। एक वाटीभर आपण पेरूच्या फोडी घेतल्यात। हे तयार केलेलं पेरूचं पंचामृत फ्रीजमध्ये 4-5 दिवस आरामात टिकतं। आपल्याला हवं तेव्हा आपण सकाळ संध्याकाळ खाऊ शकतो। ह्याच्यात आपण अर्धा पाऊण चमचा मेथीचे दाणे, ते लालसर झाले की आपण त्याच्यामध्ये साधारण एक 3-4 हिरव्या मिरच्या चिरून घालणार आहोत। मिरच्यांचा रंग बदलला। आता ह्याच्यात आपण कढीपत्ता घातला, नंतर ह्याच्यात घालायला थोडेसे काजू, अगदी पातळ केलेले खोबऱ्याचे काप आणि थोडेसे दाणे घालणार आहोत। हे ऑप्शनल आहे, आपल्याकडे जे असेल ते आपण थोडं थोडं ह्याच्यात घातलं तरी छान लागतं। मुख्य म्हणजे चिंचेमुळे त्याला जो आंबट गोड चव येते की नाही ती खूप छान लागते आणि म्हणून त्याच्याकरता थोडेसे दाणे काजू हे घातले तरी चालतात। पण मगा सांगितल्यासारखंच की हे जरा ऑप्शनल आहे, जे असेल घरात ते घालावं। आता थोडासा आपला काजू आणि खोबऱ्याचा आणि दाण्याचा रंग बदलेल तोपर्यंत आपण गॅस परत मोठा केला आहे। आपले दाणे आणि काजू खोबरं सगळं लाल झालं आहे। त्याच्यात आपण आता हा चिरलेला पेरू घालूयात।
आणि परत एकदा चांगलं परतून घेऊया. आता पेरूचे सुद्धा किती प्रकार करता येतात. पेरूची चटणी करतात, पेरूची कोशिंबीर करतात, नंतर नुसतं आपण तिखट मीठ लावून सुद्धा पेरू खातो की नाही. आणि शिवाय पेरूची भाजीसुद्धा केली जाते बरं का. आपला पेरू पण परतला गेला आहे. त्याच्यात आता आपण थोडे भाजलेले तीळ घालणार आहोत, कारण आज नेमका तिळाचा कूट नव्हता. पण मग नसेल तर लागली काय आपण अरे बापरे असं करायचं नाही बरं का. नुसते तीळ टाकले तरीसुद्धा चालू शकतात. थोडासा 1 टेबलस्पून आपण ह्याच्यात दाण्याचा कूट घातला आहे, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी हळद आधी घातली नाही आपण, नाही तर हळद जळाली असती. थोडंसं रंगाकरता आपण याच्यामध्ये लाल तिखट घातलं आहे, हे अर्धा चमचा आहे. थोडेसे जिरे घातले. आता हे आपण एकदा परत हलवून घेऊयात. पंचामृतसुद्धा किती प्रकारचं करता येतं. सिमला मिरचीचं पंचामृत आहे, पेरूचं आहे, चिंचगुळाचं आहे, मिरचीचं आहे. अनेक प्रकारचं पंचामृत केलं जातं. फक्त पंचामृताला एक लक्षात ठेवायचं, पंचामृताला कढीपत्ता, मेथीचे दाणे, चिंच आणि गूळ आणि मिरच्या ह्या 4-5 गोष्टी अगदी आवश्यक पाहिजे, म्हणजे मग त्या पंचामृताला छान चव येते. अंदाजे एक अर्ध्या लिंबा एवढं चिंच मी सकाळी भिजत टाकली होती आणि त्याचा असा कोळ काढून घेतला. तर हा त्याच्यातली चिंच किंवा चिंचोके असतील ते आपण काढून घ्यायच्या. आणि आता हा जो कोळ आहे, हे पाणी आहे, हे आपण आपल्या पंचामृतामध्ये घालूयात. आता ह्याला दुसऱ्या गॅसवर आपण शिजत ठेवूयात. आणि मग ह्याच्यात आता शिजल्यानंतर ह्याच्यात आपल्याला चवीपुरतं मीठ आणि गूळ घातलं की आपलं पंचामृत तयार होईल. तोपर्यंत आपली आमटी कशी झाली ते बघूयात. आता आपलं वांगी शिजली गेलीत का बघूयात बरं का आपण. अजून थोडीशी आपली वांगी शिजायची, थोडी आपण वांगी शिजवून घेऊयात. आता आपली वांगी शिजलेली, त्याच्यात आपण आपलं हे थोडंसं घोटलेलं वरण घालूयात. आपल्याला किती घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे त्या अनुषंगाने आपण घालायचं. थोडंसं अजून लागेल असं मला वाटतं, अजून थोडंसं घालूयात. आणि चवीपुरतं मीठ. ह्याच्यात आपण थोडंसं ओलं नारळाचा चव आहे ना, तो आपण ह्याच्यात घालणार आहोत, म्हणजे आणखीन आपली जी आमटी आहे ती चविष्ट होईल. थोडीशी कोथिंबीर. आपली आमटी तयार झाली. आता आपण पंचामृत आपलं शिजलं आहे का, ते घट्ट झालं आहे का ते आपण बघूयात. थोडंसं अजून घट्ट व्हायला पाहिजे, कारण पंचामृत वगैरे असतं की नाही, ज्यावेळेला आपण पानात वाढतो तर त्याचा ओघळ नाही गेला पाहिजे, तिथल्या तिथे राहिलं पाहिजे इतपत आपल्याला घट्ट करायचं. पण अति घट्ट नाही करायचं बरं का. ते सुद्धा मग चवीला मग त्या गुळाचा पाक झाल्यासारखंच वाटतं. मुख्य म्हणजे पेरू शिजले गेले, दाणे आणि हे तर आपले तळले गेलेच होते हो की नाही. त्यामुळे आपले आता पेरू शिजले गेलेत. गॅस थोडासा लहान करूया. चवीपुरतं मीठ घालूयात. पंचामृत हे नेहमी आंबट गोड असतं, त्यामुळे ह्याच्यामध्ये जरा जास्त म्हणजे नेहमीपेक्षा थोडा जास्त गूळ घातला पाहिजे, कारण त्या पंचामृताची चव आपल्याला आंबट गोड यायला लागते आणि मुख्य त्याला पेरूचा स्वाद पाहिजे हो की नाही. त्यामुळे आपण थोडासा गूळ जास्त घातला आहे. आणि आता गुळामुळे बघा तर पंचामृताचा रंग पण एकदम बदलेल आणि घट्टपणा पण आपल्या पंचामृताला पटकन आणि चांगला येईल, आहे की नाही. तुमच्या लक्षात आलं असेल बघा, तेच पंचामृत किती छान आणि वेगळं दिसायला लागलं की नाही एकदम. आता हे आपलं पंचामृत पण झालं आहे, आमटी पण झालेली आहे. अजून एक 5 मिनटं आपण तिला दुसऱ्या गॅसवर उकळत ठेवली होती, ते पण आता छान उकळली गेली. कारण मी मागे एकदा सांगितलं होतं की जितकी आमटी उकळेल तितका तिचा स्वाद असतो तो जास्त चांगला होतो. त्यामुळे मागच्या गॅसवर आपण आमटी पण उकळत टाकली होती, ती पण छान उकळली गेली. पंचामृत पण झालं, त्याच्यावर वरती तेल आलेलं आहे, म्हणजे आपलं पंचामृत पण झाले हो की नाही. पंचामृताचं एक सांगायचं राहिलं बरं का, फार घट्ट पंचामृत करायचं नाही, कारण गार झाल्यावर ते आणखीन घट्ट व्हायला लागतं. आता आपण भेंडीची भाजी करूयात. आता आपण भेंडीची भाजी करणार आहोत. त्याच्याकरता ही अशी आपण नेहमीसारखी भेंडी चिरून घेतली. चिरताना नेहमी इथे बघायचं, मागे मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे कुठे काळं नाही आहे ना, या बिया आहेत की नाही, इथे काळं नाही आहे ना बघायचं. नाहीतर मग एखाद्या वेळेला इथे जर काळं असेल चिरताना लक्षात आलं तर ती भेंडी किडकी असते, ती काढून टाकायची. नाही तर तेवढा भाग तरी काढून मग बाकीची भेंडी वापरण्यास घेतली तरी हरकत नाही. तसंच भेंडी नेहमी ज्यावेळेला आपण घेतो त्यावेळेला ती खळखळून पाण्यामध्ये धुवायची आधी, मग ती कपड्यावर वाळवायची आणि दुसऱ्या एका कापडाने, कोरड्या कापडाने चक्क पुसून काढायची. चिरलेली भेंडी जर आपण अशीच्या अशी पाण्यात टाकली तर ती चिकट होते आणि मग आपली भाजीला अशी तार येते. त्यामुळे कधीही चिरलेली भेंडी पाण्यात घालायची नाही. सकाळी चहाच्या वेळेलाच एक मुठभर छोले मी भिजत टाकले होते. आता एक 7-8 तास झाले, त्यामुळे आपले छोले चांगले भिजले गेलेत. आता याच्यात आपण भेंडीच्या भाजी करता तेल घेतो आहे. भेंडीच्या भाजीला थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त, नेहमीच्या भाज्यांपेक्षा जास्त घ्या, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. आता आपली तेल तापलं की आपण ह्याच्यामध्ये मोहरी घालणार आहोत. आपलं मोहरी तडतडली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडासा कांदा घालणार आहोत. जे लोक कांदा खात नाहीत किंवा लसूण खात नाहीत
त्यांनी हा कांदा नाही घातला तरीसुद्धा चालू शकतो. मग मी म्हटलं ना की भेंडीची भाजी आपण वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर भेंडीच्या भाजीत नेहमी बटाटा, कांदा किंवा डाळीचं पीठ, ताक घालून आपण नेहमीच करतो. पण आज जी करणार आहोत ती आपण जे छोले होते की नाही ते थोडेसे मिक्सरमधनं मी अर्धवट असे बारीक करून घेतले. पाणी वगैरे काही घातलं नाही, फक्त छोले घातल्याने एकदा दोनदा फक्त आपण फिरवून घेतले. आता आपले कांदे लाल झाले, त्याच्यात थोडासा आपण हिंग घालूयात, थोडेसे जिरे घालूयात. जिरे तडतडले नाही तरी चालेल, नुसते जरी आपल्या जिऱ्याचा छान स्वाद येतो. नंतर हे जे छोले आहेत हे आपण याच्यात घालणार आहोत. बऱ्याच जणांनी मला विचारलं की काकू तुम्ही हे कसा ठरवता मेनू. तर काही नाही, आपण बघायचं की पौष्टिकता रोजची कशी येते. म्हणजे डाळ म्हणा, एखादी उसळ म्हणा, ही साधारण दिवसातनं एकदा कुठल्या तरी रूपात आपल्या मेनूमध्ये जर आली तर मग ते जेवण नेहमी पौष्टिक होतं. आता आपण हे थोडंसं परतून घेऊयात. आपल्याला काय अगदी पाणी घालून खूप शिजवायचं आहे असं नाही आहे, कारण आपले चांगले भिजले गेले, त्यामुळे त्याचा थोडासा जरा कच्चेपणा जाऊस्तोवर आपल्याला ही जी डाळ आहे म्हणजे हे जे आपण वाटलेले छोले आहेत ते आपल्याला परतून घ्यायचे. आपले आता अर्धवट छोले जे घातले त्याचासुद्धा रंग बदलला आहे, याचा अर्थ ते शिजले गेलेत. आता आपण ह्याच्यामध्ये हळद घालूयात, थोड्याशा हिरव्या मिरच्या घालूयात आणि परत एकदा परतून घेऊयात. अंदाजे मी याच्यामध्ये पाव किलो भेंडीला अर्धी वाटी भिजलेले छोले बारीक केले बरं का. म्हणजे मुठभर छोले आपण भिजत टाकले तरीसुद्धा त्याची अर्धी वाटी छोले तयार होतात. आता आपला कांदा, छोले सगळे छान परतले गेलेत. त्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि आपली जी चिरलेली भेंडी आहे ही सगळी घालूयात. भेंडी करताना नेहमी मोठा गॅस ठेवावा, म्हणजे काय होतं भेंडीला चिकटपणा त्यातल्या त्यात कमी येतो. भेंडीचा चिकटपणा घालायला त्याच्यामध्ये लिंबू म्हणा किंवा आंबट काही टाकतात, म्हणजे लिंबू, ताक किंवा चिंचेचं पाणी किंवा चिंचेचं बुटूक किंवा आमचूर पावडरसुद्धा वापरली जाते. पण जर समजा तुम्ही थोडंसं तेल जास्त घातलं आणि भेंडी परतली तर तो त्या चिकटपणा कमी होतो आणि पहिल्यांदा जरा चिकट जरी वाटलं तरी नंतर तो भेंडीचा चिकटपणा कमी व्हायला लागतो. परंतु काही भेंड्या मात्र चिकटच असतात, त्याला तुम्ही चिंच घाला नाही तर काही घाला, ती भाजी चिकटच होते. आहे की नाही आपली भेंडी, त्या मानाने तिला चिकटपणा आलेला नाही आहे. अजून थोडीशी परतली की आपली भेंडी चांगली मोकळी होईल बरं का. भेंडी फार काळी झाली तरी कडवट लागते, त्यामुळे तिचा रंग थोडासा बदलेल इतकंच आपल्याला परतायची आहे. किंवा ज्यावेळेला आपण कधीही कोरडी भेंडीची भाजी करतो, म्हणजे पाणी किंवा ताक वापरत नाही, त्यावेळेला त्यात घालणारी कोथिंबीरसुद्धा जी असते ती कोरडी घालावी. जर समजा ओलसर असेल तर मग त्या भेंडीला पुन्हा पाणी सुटण्याचे चान्सेस असतात. ह्याच्यात आता आपण थोडंसं लाल तिखट घातलं आहे. ह्याच्यात आपण हा कांदे लसूण मसाला घालणार आहोत. साधारण आपण अर्धा पाऊण चमचा घातला, कारण हा कांदे लसूण मसाला जरा तिखट आहे. थोडंसं मीठ आणि आता आपण आपली भेंडी छान हलवून घेऊयात. तुमच्या लक्षात येत असेल पहा भेंडीचा आपला रंग बदलत आला आहे आणि इथे बाजूला तेलसुद्धा सुटायला लागलं, हो की नाही. म्हणजे आपली भेंडीची भाजी होत आली. अगदी झटपट होते आणि छान होते. आपली भेंडीची भाजी चांगली झाली आहे. समजा वाटलं तर एखादी लिंबाची चतकोर फोड आपण ह्याच्यामध्ये पिळली तरीसुद्धा चालू शकते. तर आपली भेंडी आता काही चिकट झालेली नाही, त्यामुळे आपल्याला ती काही घालायची गरज नाही. पण एक मात्र लक्षात ठेवा की चिंच म्हणा किंवा लिंबू पिळल्यानंतर भेंडीचा स्वाद मात्र बदलला जातो. आपली भेंडीची भाजी झालेली आहे. आता आपण गाजराची कोशिंबीर करूयात. आता आपण कोशिंबीर करूयात बरं का. त्याच्याकरता लाल छान गाजर आणलं होतं, ते किसून घेतलं. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर, चिरलेली कांद्याची पात, अगदी 2-3 मिरच्यांचे तुकडे, थोडासा दाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ, चवीपुरती साखर आणि आता आपण ह्याच्यामध्ये छान खमंग अगदी अर्धा चमचा तेलाची फोडणी घालणार आहोत. फोडणीसाठी आपण याच्यात अगदी अर्धा चमचा तेल घातलं आहे. त्याच्यामध्ये जिरे घातलेत. गॅस लागली बंद करून टाकणार आपण आणि त्याच्यात थोडासा हिंग घालून ही फोडणी आपल्या या कोशिंबीरीवर घालणार आहोत. अशी आपली ही कोशिंबीर छान तयार झाली आहे. वेळेवर आपण आता फक्त थोडासा एक अर्धा चमचा लिंबाचा रस घातला की आपली कोशिंबीर तयार होईल. आपला सगळा मेनू तयार झाला आहे. आता आपण वाढायला घेऊयात. असा आपला छान आजचा मेनू तयार झाला आहे. नेहमीप्रमाणे साधं वरण भात आहे, पोळ्या आहेत, गाजर आणि कांद्याच्या पातीची मस्त खमंग कोशिंबीर आहे, पेरूचं पंचामृत, लिंबू, मीठ, पापड, नंतर छोले घालून केलेली भेंडीची भाजी आणि वांग्याची आमटी. असा पूर्ण मेनू तयार झाला आहे. फक्त आता जेवायला बसायलाच अवकाश आहे. चला तर मग बसूयात जेवायला.
असा हा आपला अगदी मस्त छान मेनू, रुचकर मेनू तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि कसा झाला, घरातल्यांना आवडला, कसा आवडला, त्यातला कुठला पदार्थ आवडला हे मला अभिप्रायामध्ये नक्की कळवा. तुमच्या अभिप्रायाची मी वाट बघते. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा आपल्या अनुराधा चॅनलबद्दल सांगा बरं का. धन्यवाद.